आपण आतापर्यंत ढोल ताशांच्या गजरावर आणि नृत्यावर पुरुष, महिला, मुलं, मुली, वृद्ध थिरकताना पाहिले आहेत. मात्र हिंगोलीच्या रामलीला मैदानावर ढोल ताशांच्या गजरामध्ये अश्व थिरकताना पाहायला मिळतोय. घोड्याचा हा डान्स पाहून नागरिक सुद्धा भारावून गेलेत. कार्तिक महोत्सव सेवा समितीच्या वतीनं एकचक्र नगरी येथे श्री संत शिरोमणी नामदेव महाराज यांच्या 791व्या जयंतीनिमित्त अश्वनृत्य स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं आहे. स्पर्धेसाठी पश्चिम महाराष्ट्रासह विदर्भ आणि मराठवाड्यांमधून अश्वप्रेमी हिंगोलीमध्ये दाखल देखील झाले आहेत. दाखल झालेल्या काही अश्वांनी आपलं नृत्य सादर केल्याच्या नंतर उपस्थित भारावून गेलेत. ही स्पर्धा 3 दिवसीय भरणार आहे. प्रथम पारितोषिक 51,000 रुपये असून द्वितीय पारितोषिक 41,000 रुपये आहे, तर तृतीय पारितोषिक 31,000 रुपये आहे. चौथं पारितोषिक 21 रुपये आणि पाचवं पारितोषिक 11,000 रुपये ठेवण्यात आलंय. हिंगोलीच्या रामलीला मैदानावर सुरू असलेल्या स्पर्धेला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद देखील मिळतोय. या स्पर्धेचं उद्घाटन राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष दिलीप चव्हाण, आयोजक अशोकराव नाईक यांच्या हस्ते करण्यात आलंय. स्पर्धेदरम्यान बाजेवर थिरकणारे घोडे, परातीवर थिरकणारे घोडे, उंच उड्या मारणाऱ्या अशा विविध प्रकारच्या घोड्यांचा नादखुळा डान्स हिंगोलीकरांना अनुभवायला मिळतोय. न्यूज 15 मराठीसाठी नारायण काळे, हिंगोली.